आधी हाताला चटके मग मिळत ते ते मला मिळतंय रोज संध्याकाळची मी तेच काम करते चटकेच घेते आणि मग तू भाकरी खातो झाल्यावर इथे. मी पुष्पाचो भाव. ही नवीन टोपी घातलं रे, कधी घेतलं? पप्पानी आणि आई आणले मी दोघांना. हम्म. जी म्हणालो काम करून दमता टोपी जुनी झाली ही म्हणाली जाऊया आणून. हम्म. मग चांगलं अरे बऱ्याच जणांका आवडली. हम्म. अरे हे बघ, अयो, हे बघ, हे बघ लाईनिंग बसले. ह्यांका मी आता इले वरती लावून पण पुष्पांनी मी तकडे पिटाळून इला. मग आता का आता ह्यांका असेच नाही गोवे तू तसो ये कसो हैसून ये. मग तर मी अकडसून आडीत नाही तर तू तू बेण्याने ये. ते बघ चालले, ते बघ चालले. बघतात ते बघ. तो हयच अरे हो, उठतच नाही तो. तो बघ जातच नाहीत ते. हे बघ माझ्या समोर. अरे हे बघ, अरे हो बघ एक बसलेलो जा तो बघ. हयच अरे हो बघ. ते बघ, ते बघ हत झाडीतच ते. दिवसात नसं किती वेळा करूच लागता. काय गेले रे काय? त्यांका बिचाऱ्यांका खाऊ नाही करणार का? त्यांचं पण नाईलाज झालो अरे. कोणाचा खायचा. अरे वरी लाव. ते बघ, ते बघ. चप्पल तुटला. हे बघ कशा लाईनीत बसले ते बघ. खैचो मारणार वा. हा लोडण्यावालो. अरे हो बघ. भारी जातो. गेले काय काय रे? वर लावून येईल तिकडे परत पाठी येते सुद्धा ते मगापासून धंदा हाकून जाते. माझ्या त्याच्यात पाया काय सुट्टी लागली. एवढ्या लांब जायचं लागतं पण ती आता किती वेळात येते ते बघ. मी आता तुझ्या मगाशी गेले ना. मग आता परत इले बघलं किती वेळा. धमाक झाला किती चढावतो तो. चल मग आता परत पुणग्याकडे. आता खिसून जाऊया. हैसून चल बाबा. एवढी घाटी चढान माझी हालत झाली. मासे घेतल्या ना मग चल. काय लागला पाया खांदाडले वांडरांच्या नादात. नदी काळ बेत केल्या ना तो आधी बुक मासे आहेत ना पण
फोन घेऊन आधीच बसलो. फोनवर हा राहुले ते मासे. अगो मासे घेतलं ना. नाही घेऊ बोलता. पुष्प काय बोलता. शक्ती कशा घेऊ गोवे. तुमका खरा वाटत नाही म्हणून मला जीव तोडून शपथ घेऊची लागता. जीव तोडण्याचो काय तुका सांगा की जीव दे म्हणून काय गो. अरे ते पण इल्ले आता वर नेऊन लावून इलं तू का चल ह्या कोंबडी हकवतो तसं वाटत हकवता. तू चल. मी नाही अगो तुझ्यासाठी इलाव आम्ही एवढ्या लांब ना पाय तू फिट आमका करून. माहिती होतं काहीतरी करतलं मग थंयसून आम्ही पाठी जायत होतो म्हणता नको काही नाही तू कॅमेरा चालू नाही केलं कॅमेरा चालू करून आता येईल. पुण्यक राग म्हणजे तुका आमका समजाक लागला. मी काय उल्लू आहे काय एवढा वकातला पोर आहे काय तुमका काय वाटलं. चल जा ना तू काहीतरी खाऊ दे भूक लागली. आमका भेले भूक लागली बरोबर. मगाशी यायचं आता नाही, नाही, झालं, संध्याकाळी केलंस. होते, तुका आता आमका- काय नाही. हे असंच करता सांगतो ना बाबा येवा काहीतरी केला कधीतरी म्हण. कधी खायत नाही कधीतरी तसं म्हण. काय तो मी तसं येतंय काय म्हणून सांगतो. सांगतो. येतंय नाही म्हणून नाही हे बरगडे लाईन दांड धरून ओढून दोघांच्या समाधान नाही तर कशाक चांगलं असतं. नाश्ता असं तेव्हा तुमका सांगा नाश्ता घ्यावर रे मग सांगा नको आमका मग तर असंच झालं नावं ठेवतात तुम्ही म्हणून कंटाळा येतात. नाव ठेवणार यांका सांग आमका सांगा नको. काय बनवतो गो. पिट्टी करतोय पिट्टी ती आणि काय असं बाजूच ऍक्च्युली मग ठेवतो या जाऊ. म्हणती माय जे दुपारच्या टायमिंग काही लिह जेवणाची. तुम्ही कुळदाचं पीठ खातास मग ते वांडर हाकूचं काम कशाक नाही करीत. वांडर अपूचा हा कलच ह्यो विषय झालो कोणचा विषय झालो आमचो. तुमचा पुष्पा विषय बरोबर. झालो. पप्पा काय केलं आयडिया हा आणि तुम्ही नंतर कुळदाचं पीठ बरोबर येतात मागून. उडदाच्या पिठात कोणी इला थया मागा खा माका आधी सांग. बाकी वांडर पिठवचं काम नाही उडीद तुम्ही. मी विकत घेतोय माका नसलेले परवडती हे असाच सांगता दरवर्षी. जग पाहिली त्यांना ते मग एवढा बळा सांगणार त्याच्याविषयी पाहिली. उडीद नसलेले माका परवडती. दोन पाहिली देतो यांका. मग 2 वांडर तरी हाकायचे. मी गेल्या वर्षी कुळदार माणसा केलं पैसे मी दिले हा बरोबर. कुळीत मागा किती काढूक माणसं किती मी कामात जायत होता म्हणून मी 2 माणसं दिलंय ना तुमका. हे आयडियाच करता पैशात नाही देत काय होईल. हम्म मेहनत तरी महत्वाची आहे. आता पेलूवर पिऊ दे. वास भारी आहे पिठात. कुळीत पीठ त्याच्यात हळद घातलेली आहे म्हणजे आम्ही चुकी एक देतो ना तेव्हा आतमध्ये हळद टाकून देतो मग यात तू दळलेला ना. मी भरडले फक्त कांदो 2 ओले मिरची कोथिंबीर खोबरा जरासा आणि काय लसूण. लसूण फोडणीत टाकणार ना तू. लसूण कांदो मिरची फोडणी. मग खोबरं आता टाकतो. खोबरा आता ह्याच्यातच टाकणार मी. काय टाकलं लसूण कांदो ही मिरची टाकते. झाला एवढा. आता कुळदाचं पीठ डायरेक्ट. उडदाचा पीठ आता झाली. आता ही किती मिनिटात होणार. शिजली की झाली. हीच कढील्यावर झाली. शॉर्टकट एकदम. म्हणून पुरुषांका पटकन ह्यो कसं पिट्टी केल्याने की झाला मोकळा झाला. कोकमा पण टाकणार याच्यात. मग कोकमा दाखवलंच नाही ती मगाशी. मगाशी नाही दाखवलं रे विसरलं. माझ बेत काय तुझं गो. ह्यो काय पिठी भात आणि मासे. मासे पण आणलं. मग मासे काय करणार. मासे आता चुलीत भाजूचं. चुलीत बाजूची अरे मग आम्ही हळूच जेवता. जेव्हा आमका तसं पण काय कामधंदे नाहीत. आम्ही उंडी घ्या. तुमच्या तोंडानेच बाजा असं तुम्ही म्हणता सांग का. आम्ही नाही म्हणत. कोकमा म्हणते चिमटी टाकत खयचे मासे. बांगडे आहेत. सौंदाळो
सौंदाळ वा मग भारीच. बाकीचे कधी रात्रीसाठी ठेवलं म्हणजे आमका दोघांकाच. तुकानी माका ऐता काय आणलं गो पाना कसली पाना ती म्हाका दिसतं आता तुटलं आणखी हळदीची ती हळदीचा पाना. ह्याच्यात काय रॅप करणार त्यांका. अरे भारीच काम आहे तुझा. मग हे ना काय होतं पण काय नाही वेगळं म्हणजे वेगळी चव येतात. चव येता फ्लेवर येता. हळदीतल्या पानाचो मासो. पण या पानात भाजलो जाणार रे तो. भाजलो जातो म्हणून तर करताय ना. कर आमका काय आमचं गावचं काम करूचा माचीस तू. नवीन नवीन करीत बस. माचीस तुझ्या आजान ठेवलेला आहे की ठेवली माचीस म्हणून ठेवली. हिला या टाकायचो नीला. तुम्ही या माका ना ह्याच्या खुळा बनवशा तुम्ही समजला ना. खुळा आम्ही तुका बनवला होता वरी खुळा शानी म्हणतात मग. आम्ही म्हटलं होतं ठीक आहे. भारीच काम केलं तू माशाचा. पिठी भात आणि मासो बांगडो मासो सौंदाळ सौंदाळो सौंदाळ मागडो माका एवढं आवडत नाही. सौंदाळ माका भारी. नाही आवडत. सौंदाळ भारी लागतं. सौंदाळच भारी लागतं. त्याच्यावर ठेव ना म्हणजे त्या वरचा येईल ना. काहीच आहे का कोण होतो मास्तर रे शाळेत. अगं त्या वरचा पाणी वर खाली येत होतं का वर इला नसतं. नेमकं परतणार कसे बनव का आता. परत ते बरोबर बरोबर परततील. थांब तुका सांगतोय. उद्या उद्या हा छान होतं माझं बाळा. चिंतन म्हणून तुका जमता. हातान परत ना. हातान तुझं आजार परतलेलं आहे. मी दाखवतो तुका हातान परतून. आधी परत ओके दाखव. तर पैस तुझी माझी हातान परत तू हातान परतून दाखवलंस तर तू रेसिपी वाला हा पुणग्या रेसिपी वाला. केवढं आणि चटक्या बसायच्या केवढं त्या दिवशी फोडिलो आता काय चटके म्हणजे हातात आधी हाताला चटके मग मिळत ते ते बाबा. मला मिळतंय रोज संध्याकाळची मी तेच काम करते चटकेच घेते आणि मग तू भाकरी खातो झाल्यावर इथे. ते तू बरोबर ना रे विनू. पलीच्यान परत तसा नको हातान पण ते परतून. हातान परत नाही की नाही पुष्पा कधी कधी चपात्या मी सगळे हातानं करते असे. चपाती ते अशी अशी हा ते ह्या व्यवस्थित मासू असे परत हातान मी दाखवते. चल, येतो. तर आता ते हातान परतून वाटणा करून टाकशी सगळ्याचा. तू थांबा जरा थोडी आधी परतूक लावा हातान मासू. हातान कर. तर तुझा पूनम ना. तुझा पूनम नाही तुझा पोपटला नाव. पोपट मी पोपट जा. नाही. तू थोडं मी आता तो योय पुष्पा तो भाव. काय काय परत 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 काय कोणच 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 मी पुष्पाचो भाव. तेरी झलक सर पे श्रीवल्ली नजरे चुका की चली तेरी. अरे माझा श्रीवल्लीच्या नादात माझा चप्पल सुटला. ठीक येऊन दे पापूस गाडी घालतो लोकांना. तेवढं असण्याचा चान्स येऊच सगळ्यात घेता. इथे लागू काय तर चिमटतो. डामीचा व्यवस्थित असता. तर आता फायनली पुणग्याचं जेवण झालेला. पिठी भात आणि मासे. त्याच भांडा येणारा बदल नाही त्या भांड्यात म्हणती का गमेलात केले की का. येऊ देत येऊ देत. सांगू जा काय आता टाकणार तो. अरे खोबरा टाकतोय आतमध्ये पिठी. थोडंसं दाखवते. काय ह्यो कांदो घेतलाय मिरची किती कोथिंबीर 1 टीस्पून 1 कांदा. टीस्पून नको आणि टीस्पून नको. मी हा, तू तुझं प्रमाण सांगू याचा मी बरोबर 1 कांदो घेतलाय 2 मिरचे लसूण. ह्या बोलला परत सांगू. चे बाबा कंटाळो. मग ह्यांचा बघ ना आवाज किती याचा मध्ये.